कोने दिन आहे मैया तोहरो जन्म भेल। कोने दिन भेल परचार हे आहे कोने दिन भेल परचार हे परिवा के दिन मैया तोहरो जन्म भेल। दुतिया के भेल परचार हे आहे दुतिया के भेल परचार हे तृतीया के आहे मैया तीनों लोक तारल। चौथे के चंड मुंड संहार हे आहे चौथे के चंड मुंड संहार हे पंचमी के आहे मैया रक्त बीज मारल। षष्ठी महिषासुर संहार हे आहे षष्ठी महिषासुर संहार हे सप्तमी के आहे मैया गहबर अली। रची रची कैल श्रृंगार हे आहे रची रची कैल श्रृंगार हे अष्टमी के आहे मैया योगिनी नचेलहु। नामी नवो रूप धारी हे आहे नामी नवो रूप धारी हे नवो दिन आहे मैया पूजन लेलनी। दशमी चलली ससुराल हे आहे दशमी चलली ससुराल हे अपनो कनै छी मैया सबके